नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत नाचणीची इडली. त्यासाठी आपण 3 वाट्या तांदूळ भिजवून घेतलेले आहेत, धुवून स्वच्छ. या वाटीने कोणतेही तांदूळ घ्यायचे. त्यानंतर 1 वाटी उडदाची डाळ, पाऊण वाटी नाचणी. तर हे सर्व आपण स्वच्छ धुवून 6 ते 7 तास भिजवून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण ते मिक्सरला लावून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण तांदूळ वाटून घ्यायचे. या पद्धतीने. आणि त्यानंतर नाचणी वाटून घेऊया. इथे नाचणीची क्वांटिटी कमी असेल तर तुम्ही ती तांदळाबरोबर वाटून घेऊ शकतात, पण नाचणी जरा बारीक वाटावी. नाचणी आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ वाटून घेऊ आपण याच पद्धतीने. वाटताना खूप पाणी नाही घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून आपण हे 10-12 तास झाकून ठेवायचं आहे. म्हणजे साधारण रात्रभर झाकून ठेवूया. इथं मी यामध्ये सोडा नाही वापरलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तो घालू शकतात. पण हे असं जर चांगलं फेटलं ना तर इडल्या आपल्या सॉफ्ट होतात. आता हे बघा मिश्रण चांगलं फुगून आलेलं आहे. तर आपण यामध्ये मीठ घालून घेऊ आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आहे, म्हणजे इडल्या हलक्या होतील. या पद्धतीने. आता तो इडली स्टँडला आपण तेलाचा हात लावून हे मिश्रण त्यामध्ये व्यवस्थित टाकून घेऊया आणि 15 मिनटं आपण हे स्टीम करूया इडल्या. अतिशय हेल्दी रेसिपी आहे. नाचणी ही फार पौष्टिक असते, त्यामुळे ही एक हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. 15 मिनटं आपण हे स्टीम करून घेऊ. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. इथे आपण नारळाचे थोडे तुकडे घेतलेले आहेत मी, 2-3. नंतर मिरची, कोथिंबीर, जिरं, मीठ, लिंबू हे सर्व घालून आपण हे मिश्रण मिक्सरला लावून घेऊ आणि नेहमी देतो त्याप्रमाणे हा तडका द्यायचा आहे. फक्त मोहरी, जिरं, थोडंसं हिंग आणि कढीपत्ता याची ही फोडणी दिलेली आहे. तर आपले 15 मिनटं झालेली आहेत. आपण इडल्या काढून घेऊया. या थंड करून घ्यायच्या आणि मग चमचा थोडा ओला करून आपण या इडल्या काढून घेऊया. बघा या पद्धतीने. नाचणीमुळे त्यांना ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान हलक्या झालेल्या आहेत, फुगलेल्या आहेत. बघा पौष्टिक रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा.